मी आज लेग फ्राय हे रेसिपी दाखवत आहे। त्यासाठी हे चिकनचे लेग घेतलेले आहेत आणि त्याला अशा चिरा पाडलेल्या आहेत, त्यामुळे मसाला पूर्ण आतपर्यंत जाईल। त्यासाठी मी आता इथे मसाला बनवून घेत आहे। त्यासाठी मी हे 2 चमचे तेल टाकत आहे। त्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर टाकत आहे। मिरची पावडर पूर्ण मिक्स करून घेत आहे तेलामध्ये। यामध्ये मी 1 टीस्पून हळद पावडर, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून सुकवलेल्या पुदिनाची पावडर आहे, टीस्पून चिकन एव्हरेस्ट मसाला आणि 2 टेबलस्पून घरगुती लाल तिखट, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून लिंबाचा रस, 80 ml दही आहे, अर्धा टेबलस्पून मीठ। हे सर्व मसाले मी मिक्स करून घेणार आहे। 1 टीस्पून काळी मिरी। ते हा मसाला मिक्स करून घेतला आहे। इथे मी लेग पीस टाकत आहे। आता याला मी हातानेच मिक्स पूर्ण मसाला चिकनला लावून घेणार आहे। असा पूर्ण मसाला चिकनला लावून घ्यायचा आहे। त्याच्यामध्ये मी जे चिरा पाडले आहेत त्या चिरांमध्येही जरा मसाला भरायचा आहे। पूर्ण चिकनला असा मसाला चांगला लागला गेला पाहिजे। 1 तास मुरवत ठेवणार आहे। त्याच्यानंतर मी हे तळून घेणार आहे। गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून तेल टाकत आहे। तेल गरम झालं आहे। आता मी यामध्ये लेग पीस ठेवत आहे। वरून मी थोडा मसाला लावून घेत आहे। 5 मिनिटं झाकण लावून ठेवणार आहे। ठेवून गेले, मी झाकण काढत आहे। आता चिकनला पाणी सुटलं आहे। मी आता हे पलटून घेत आहे। आता सर्व चिकन मी पलटून घेतलेला आहे। त्याच्यावर मी आता परत 5 मिनिटं झाकण ठेवत आहे। गॅस मी मीडियम ठेवलेला आहे। चिकनला थोडं पाणी सुटलं आहे। आता मी झाकण काढून हे याच्यातलं चिकन मधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत मी हे चिकन या पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे। याला वरून पाणी टाकायचं नाहीये आणि हे पूर्ण फ्राय होईपर्यंत मी शिजवून घेणार आहे। झाकण न लावता स्लो गॅसवर शिजवलं आहे आणि आता बघा चिकनला तेलही सुटलं आहे आणि चिकन पूर्ण शिजलं पण आहे। हे असं पूर्ण वेगळं व्हायला लागलेलं आहे आणि लेग पीस पण सगळे चांगले फ्राय झालेले आहेत तेलात। अजून मी 5 ते 7 मिनिटं असं स्लो गॅसवर शिजवून पूर्ण हे फ्राय होईपर्यंत घेणार आहे। 5 मिनिटं होऊन गेले आहे। बघा पूर्ण चिकनही शिजलं आहे आणि मसालाही चांगला ब्राऊन झाला आहे। आता हे चिकन तयार झालं आहे। हे मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे। चिकन लेग पीस तयार आहे। ही अशा प्रकारे चिकन करून पहा आणि हे खायलाही खूप टेस्टी लागतं।